नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पनीर बटर मसाला। चला तर मग साहित्य पाहूया। 4 टोमॅटो, 2 कांदे, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रक, 2 हिरव्या मिरच्या, 10-15 काजू घेतलेत, कोथिंबीरची देठ घेतलेले आहेत। चला तर मग आपण मसाले परतून घेऊया। आपली कढई चांगली तापलेली आहे। 1 चमचा तेल, आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे, थोडा परतून घेऊया त्याला। आता आपला कांदा चांगला मऊ झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूया, दोन हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, अद्रक, काजू, कोथिंबीरची देठामध्ये जास्त स्वाद असतो म्हणून मी फक्त कोथिंबीरची देठे घेतलेली आहेत। टोमॅटो आपले चांगले मऊ होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेऊया। आपली पेस्ट तयार आहे। आता आपण फोडणी देऊयात। 1 चमचा बटर आहे। हा 1 छोटा कांदा मी किसून घेतलेला आहे, तुम्ही हवा असेल तर तुम्ही चिरून पण घेऊ शकता। हा खडा मसाला आहे। अर्धा चमचा जिरे, 1 तमालपत्र, हिरवी वेलची 2 आणि 1 दालचिनी, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतला आहे फक्त, आणि थोडीशीच हळद घेतलेली आहे। आपली कढई चांगली गरम झालेली आहे, त्यात 2 चमचे आपण तेल टाकूया। बटर पण टाकूया। आता हे आपण आपले खडे मसाले टाकूया। अर्धा मिनिटभर खडे मसाले आपले भाजून घेतलेले आहेत। आता आपण किसून घेतलेला कांदा टाकूया। अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद, थोडं गरम पाणी टाकूया। आपले मसाले चांगले भाजलेले आहेत। आता आपण त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये फिरून घेतलेली पेस्ट टाकूया। आता आपण आपली ग्रेव्ही शिजवून घेऊया। पाच मिनिटं झालेली आहेत। तुम्ही पाहू शकता आपला मसाला किती छान तेल सुटलेला आहे। आपण 1 पाव पनीर घेतलेलं आहे, ते आपण आता ऍड करूयात। मी पनीर तळून घेतलेलं नाहीये, तळून घेतल्यामुळे ते रबर सारखं होतं। एक चमचा बटर पण ऍड करूया, थोडीशी कोथिंबीर, गरम मसाला, कस्तुरी मेथी, थोडी क्रीम, हलक्या हाताने वर खाली करून घेऊया।